नमस्कार स्टुडंट्स. ॲम्बिशन अकॅडमी मध्ये मी तुमचं स्वागत करतोय. आपला आता जो चॅप्टर चालू आहे इयत्ता 11वीचा मोशन इन प्लेन, तर इयत्ता 12वीचा रोटेशनल डायनामिक्स. आता जो टॉपिक मी घेणार आहे तो इयत्ता 11वीसाठी मोशन इन प्लेन यामध्ये उपयोगाचा आहे. तर 12वीसाठी रोटेशनल डायनामिक्स या चॅप्टरच्या सुरुवातीसाठी उपयोगाचा आहे. ऍक्च्युली आपण आता काय शिकत आहे तर कायनेमॅटिक्स शिकत आहे. मग कायनेमॅटिक्स मध्ये आपल्याला काय शिकायचं असतं तर मोशन अलॉंग वन डायमेन्शन, मोशन इन प्लेन, सर्क्युलर मोशन, रोटेशनल मोशन, ऑसिलेशन. आपल्या 11वी-12वीच्या सिलेबस मध्ये याला वेगळे वेगळे चॅप्टर्स मध्ये डिवाइड करण्यात आलेले आहे, पण हे सगळं मिळून एकच आहे, दॅट इज कायनेमॅटिक्स. ओके, त्यामुळे 12वीच्या मुलांना पण हे सगळे लेक्चर बघावे लागतील आणि जे मुलं 11वीचे आहेत त्यांना पुढे जाऊन 12वीत सुद्धा हे लेक्चर्सना लक्षात घ्यावं लागेल. ओके, तर आपण आता सुरू करूया सर्क्युलर मोशन. सुरुवातीला एक ब्रीफ रिव्हिजन घेऊया. मोशन म्हणजे काय? येस, द चेंज इन पोझिशन ऑफ एन ऑब्जेक्ट विथ रिस्पेक्ट टू टाइम इज कॉल्ड मोशन. हे आपण शिकलेलं आहे. Now what you are observing here, this car is moving, that is you can say the car is in motion, but this motion is a motion along a line and therefore this motion is called rectilinear motion. So what is rectilinear motion? If an object moves such that if every particle of the object follows a straight line path, then the motion of the object is said to be rectilinear. जर एखादा ऑब्जेक्ट आणि त्या ऑब्जेक्टवरचा प्रत्येक पार्टिकल हा स्ट्रेट लाईन वरूनच जात असेल, सरळ रेषेत जात असेल, तर त्या मोशनला आपण रेक्टिलिनियर मोशन असं आपण म्हणतो. आणि रेक्टिलिनियर मोशन ही आपली मोशन इन वन डायमेन्शन असते. आता आपण विचारात घेऊया सर्क्युलर मोशन म्हणजे काय. तर सर्क्युलर मोशन, सो यू आर ऑब्झर्विंग हिअर दिस सॅटेलाइट इज येस रिव्हॉल्विंग अराउंड द अर्थ. बरीच मुलं रोटेशन म्हणतात. रोटेशन ही वेगळी कन्सेप्ट आहे, रिव्होल्यूशन ही वेगळी कन्सेप्ट आहे. लक्षात ठेवा, रोटेशन म्हणजे स्वतःभोवती फिरणं आणि रिव्होल्यूशन मध्ये दुसऱ्या एखाद्या भोवती प्रदक्षिणा घालणं. मराठीमध्ये व्यवस्थित समजून घ्या. आपण बघूया की व्हॉट इज सर्क्युलर मोशन. द मोशन ऑफ एन ऑब्जेक्ट अलॉंग द सर्कम्फरन्स ऑफ ए सर्कल इज कॉल्ड ॲज सर्क्युलर मोशन. Now circular motion has two types. One is a uniform circular motion and other is a non-uniform circular motion. Circular motion दोन प्रकारचे असते. एक असते युनिफॉर्म सर्क्युलर मोशन, एक असते नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. मग आता युनिफॉर्म सर्क्युलर मोशनला शॉर्ट फॉर्म मध्ये UCM म्हणतात, तर नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशनला शॉर्ट फॉर्म मध्ये नॉन UCM असं म्हणतात. युनिफॉर्म सर्क्युलर मोशन म्हणजे काय असते तर युनिफॉर्म सर्क्युलेशन मध्ये a particle is said to perform uniform circular motion if it moves in circle or circular arc with constant linear speed. युनिफॉर्म सर्क्युलर मोशन म्हणजे काय की याच्यामध्ये एखादं पार्टिकल असतं, ते काय करतं, एखाद्या सर्कलच्या सर्कम्फरन्स वर जेव्हा ते सर्क्युलर मोशन करतं तेव्हा त्याचं स्पीड काय असतं, कॉन्स्टंट असतं. तुम्ही दोन शब्द लक्षात ठेवायचे, युनिफॉर्म सर्क्युलर मोशन, कॉन्स्टंट लिनियर स्पीड. युनिफॉर्म सर्क्युलर मोशन, कॉन्स्टंट लिनियर स्पीड. नाउ व्हॉट यू आर ऑब्झर्विंग, येस द अर्थ इज रिव्हॉल्विंग अराउंड द सन. आता तुम्हाला माहिती आहे की अर्थ when अर्थ इज रिव्हॉल्विंग अराउंड द सन इट टेक 365 डेज. म्हणजे तिला सूर्याभोवती प्रदक्षिणा ही पूर्ण करायला 365 दिवस लागतात आणि हे नेहमीच आहे ना. म्हणजे हे कशामुळे शक्य आहे तर तिचं लिनियर स्पीड कशा असल्यामुळे, कॉन्स्टंट असल्यामुळे. सो दिस इज एन एक्झाम्पल, द अर्थ इज रिव्हॉल्विंग अराउंड द सन, इट इज एन एक्झाम्पल ऑफ युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन, नॉन UCM म्हणजे काय तर इथं जी लिनियर स्पीड आहे ती काय राहणार नाही, कॉन्स्टंट राहणार नाही. मग ह्याचं एक्झाम्पल काय देता येईल तर जायंट व्हील. जत्रेमध्ये तुम्ही जे जायंट व्हील्स बघता बरोबर नाही, त्याला व्हर्टिकल सर्क्युलर मोशन म्हणतात. तर तिथं काय होत असतं तर जेव्हा ऑब्जेक्ट वर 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 चाललेला आहे तेव्हा त्याची व्हेलॉसिटी कमी कमी होत जाते, पण जेव्हा ऑब्जेक्ट खाली येत आहे तेव्हा त्याची व्हेलॉसिटी वाढत जाते. म्हणजे याचा अर्थ त्याची व्हेलॉसिटी काय राहत नाहीये, कॉन्स्टंट राहत नाही. म्हणजे लिनियर स्पीड कॉन्स्टंट राहत नाही, म्हणून अशा मोशनला म्हणतात non-uniform circular motion. So what is non-uniform circular motion? Once again see, as the particle goes up its speed goes on decreasing, okay,
and when it comes down, its speed goes on increasing. Observe. Okay. So the motion of a particle along the circumference of a circle with along a, with variable speed, okay, or with changing speed is called as what? Non-uniform circular motion. My dear students, now let us think a new concept, that is a radius vector. It is also called as a position vector. आपण व्हेक्टर नावाचा जो चॅप्टर शिकलेला आहे त्याच्यामध्ये आपण पोझिशन वेक्टर म्हणजे काय आपण शिकलेलं आहे. तर आपल्याला कोऑर्डिनेट जॉमेट्री मध्ये म्हणजे एक्स ऍक्सिस वाय ऍक्सिस, एक्स ऍक्सिसच्या अलॉंग जो युनिट वेक्टर असतो तो आय असतो, वाय ऍक्सिसच्या अलॉंग जो युनिट वेक्टर असतो तो जे असतो, आणि एखादा पॉइंट आपल्याला दिला पी एक्स वाय, तर आपण तो जो ओपी बार आहे तो आपण एक्स आय प्लस वाय जे अशा पद्धतीने आपण प्रेझेंट करतो आणि आपण त्याला म्हणतो पोझिशन वेक्टर. पण आता जर तुम्ही बघाल तर ही सर्क्युलर मोशन आहे आणि ह्या सर्क्युलर मोशन मध्ये प्रत्येक पार्टिकल किंवा तो पार्टिकल जो आहे तो सर्कलच्या सर्कम्फरन्स वरून फिरतोय. मग अशा वेळेला आपण काय करायचंय, तर ओरिजिन कुणाला मानायचं, तर त्या सर्कलच्या सेंटरला मानायचंय. ओरिजिन कुणाला मानायचंय, त्या सर्कलच्या सेंटरला मानायचंय. आणि जेव्हा तुम्ही त्या पार्टिकलची पोझिशन बघायला जाल, डिफरंट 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 पोझिशन्स बघाल, तेव्हा तुमच्या लक्षात येईल की ते पोझिशन वेक्टर्स हे काय आहेत, तर दोज आर अलॉंग द रेडियस ऑफ द सर्कल. दोज आर अलॉंग द रेडियस ऑफ द सर्कल. म्हणून आपण पोझिशन वेक्टर्सना रेडियस व्हेक्टर असं म्हणतो. पोझिशन वेक्टरना आपण काय म्हणतो, रेडियस व्हेक्टर असं आपण म्हणतो. सो रेडियस व्हेक्टर here. So this is a particle performing circular motion. So this is a center of the circle and this is a position P1. This is a position P1. Okay. So here you will say O vector OP1. म्हणजे ह्या P1 ही जी पोझिशन आहे ती तुम्हाला कशी दाखवावी लागेल, वेक्टर OP1 बार. पण त्याला आपण कसं दाखवतोय, R1 बार, कारण तो अलॉंग द रेडियस आहे. Okay, so R1 bar is called as a radius vector. So in circular motion, the vector drawn from the center of the circle, okay, to show what? To show the instantaneous position of the particle on the circumference of the circle is called as the radius vector. In a circular motion, the vector drawn from the center of the circle, okay, yes, to the instantaneous position of the particle on the circumference of the circle is called the radius vector. So radius vector is also called as position vector if origin is a center of the circle. हे मी तुम्हाला सुरुवातीला समजवलेलं आहे. हा पॉइंट तुम्ही पुन्हा एक वेळ व्यवस्थित वाचून घ्या, बघून घ्या. तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो, डिफाइन रेडियस वेक्टर. ओके, आता तुम्हाला डिफरंट डिफरंट पोझिशन्स दिसतील आणि दोन डिफरंट डिफरंट तुम्हाला रेडियस वेक्टर दिसतील. मगाशी R1 बार होता, आता पोझिशन आहे P2, तर इथं R2 बार आहे. ओके, ठीक आहे. सो द रेडियस वेक्टर हॅज अ कॉन्स्टंट मॅग्निट्यूड विच इज इक्वल टू रेडियस ऑफ द सर्कल. हा, जरी तुम्हाला हा OP1 बार किंवा R1 बार दिसला, इथं OP2 बार दिसला म्हणजे R2 बार दिसला, तरी हे आहेत कोण, हे सर्कलचे रेडियसच आहेत ना. आणि सर्कलचे रेडियस काय असतात, कॉन्स्टंट असतात. म्हणून ह्या रेडियस वेक्टरची मॅग्निट्यूड नेहमी काय राहते, कॉन्स्टंट राहते. द रेडियस वेक्टर हॅज अ कॉन्स्टंट मॅग्निट्यूड विच इज इक्वल टू रेडियस ऑफ द सर्कल. Okay, so magnitude of R1 bar is equal to magnitude of R2 bar, that is equal to R. The direction of the radius vector changes as the position of the particle changes. Yes, तुम्ही आता इथं बघताय की हा जो वेक्टर आहे R1 बार, त्याची जी डायरेक्शन आहे म्हणजे OP1 ची आणि ह्या OP2 ची डायरेक्शन सेम आहे का, नाही आहे. हा अपवर्ड दिशेला दिसतोय आणि हा डाऊनवर्ड दिसतोय. म्हणजे जसं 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 पोझिशन चेंज होत जाईल तसे तशी डायरेक्शन बदलत जाणार आहे. म्हणजे आपल्याला सर्क्युलर मोशन मध्ये काय सांगता येईल, की सर्क्युलर मोशन मध्ये बरोबर जसं जसं पार्टिकलची पोझिशन चेंज होत जाईल तसं तसं रेडियस वेक्टरची डायरेक्शन चेंज होत जाईल, परंतु त्याची मॅग्निट्यूड सेमच राहील. मग डायरेक्शन चेंज होते, मॅग्निट्यूड सेम राहते, तर आपल्याला म्हणावं लागेल R1 बार इज नॉट इक्वल टू R2 बार. ओके, आता रेडियस वेक्टर काय रिप्रेझेंट करतंय, तर लेंथ रिप्रेझेंट करतंय, बरोबर आहे ना. म्हणजे इथं त्याचं याचा युनिट येणार आहे मीटर. ओके, डायमेन्शन काय येणार आहे, कारण तिथं लेंथ आहे त्यामुळं फक्त L⁻⁴ असेल, बाकी M⁻�0, T⁻�0 हे डायमेन्शन असेल. विद्यार्थी मित्रांनो, आताच आपण रेडियस वेक्टर हा कन्सेप्ट आपण कंप्लीट केला. आता आपल्याला शिकायचंय अँग्युलर डिस्प्लेसमेंट. आपल्याला शिकायचंय अँग्युलर डिस्प्लेसमेंट.
नाउ लेट अस सी व्हॉट इज अँग्युलर डिस्प्लेसमेंट. विद्यार्थी मित्रांनो, आता तुम्ही काय बघितलं? पोझिशन वेक्टरला आपण रेडियस वेक्टर म्हणत होतो. रेडियस वेक्टरची मॅग्निट्यूड सेम राहत होती, परंतु त्याची डायरेक्शन बदलत होती, बरोबर की नाही? मग रेडियस वेक्टरची पहिली पोझिशन आणि रेडियस वेक्टरची नंतरची पोझिशन यांच्यामध्ये काय तयार होतोय? अँगल तयार होते, बरोबर की नाही? मग त्यालाच म्हणतात अँग्युलर डिस्प्लेसमेंट. जेव्हा एखादा पार्टिकल सर्क्युलर मोशन करतो तेव्हा त्याची जी सर्कम्फरन्स वरची मोशन चाललेली असते ती लिनियर असते. तिथं लिनियर मोशन चेक करायची आपल्याला. ओके. आणि जो पोझिशन वेक्टर आहे तो काय करत असतो? अँग्युलर मोशन करत असतो. ठीक आहे. म्हणजे आपण तिथं अँग्युलर डिस्प्लेसमेंट बघायचंय. सो लेट अस डिफाइन व्हॉट इज अँग्युलर डिस्प्लेसमेंट. Okay, now again observe. Now this is a particle performing, yes, circular motion. Now O is the center of the circle. Suppose the particle starts its circular motion from point A. Now at time t is equal to 0, that is at start, the position of the particle is shown by r bar. Now after some time, that is when the time is equal to t. Okay, the particle move from A to B. Now this much is the movement along the circle, along the circumference. So you can call it as an arc also. So arc length is indicated by S. Okay, and at the same time the angle subtended at the center. बरोबर आहे की नाही? म्हणजे हा आर्क एवढा असेल पण त्याने केंद्राशी केलेला कोन किती असतो? थिटा असतो. आणि हा जो अँगल तयार झाला त्याला म्हटलं जातं अँग्युलर डिस्प्लेसमेंट. ओके. So in circular motion, the angle traced by the radius vector. रेडियस वेक्टरनी जो अँगल तयार केला, अगोदरची पोझिशन आणि नंतरची पोझिशन, बरोबर आहे? इन गोइंग फ्रॉम वन पॉइंट टू अदर पॉइंट. ओके. And that is what called is the angular displacement. Okay. So what is angular displacement? Yes. In a circular motion, the angle traced by the radius vector इन अ गिवन इंटरवल ऑफ टाइम, म्हणजे जो काही टाइम असेल इथं 0 इथं टाइम म्हणजे स्टार्ट होता तिथून इतका टाइम किती लागला? टी लागला. तर एवढ्या वेळामध्ये जेव्हा पार्टिकल ए पासून बी पर्यंत गेला तेव्हा हा पोझिशन वेक्टर आहे, हा रेडियस वेक्टर आहे, त्यानं जो काही अँगल तयार केला, ठीक आहे, त्याला म्हणायचं अँग्युलर डिस्प्लेसमेंट. सो व्हॉट इज द डेफिनेशन? इन अ सर्क्युलर मोशन द अँगल ट्रेस्ड बाय द रेडियस वेक्टर इन अ गिवन इंटरवल ऑफ टाइम इज कॉल्ड द अँग्युलर डिस्प्लेसमेंट. Okay. Now in 11th standard in the chapter angle and its measurement, or even in 10th standard, you learn that the length of the arc is equal to radius into, yes, the angle subtended at the center. That is S is equal to r theta. बरोबर आहे? हा फॉर्म्युला आपण शिकलेला आहे. मग आता इथे काय आहे ना? थीटा इज इक्वल टू S अपॉन r. So what is theta? This is the angular displacement. What is S? It is the length of the arc. But we take it as what? Linear displacement. Okay. And what is r? R is the radius of the circle, or you can say magnitude of the radius vector. So remember this, theta is equal to S upon r, where finite angular displacement is not a vector quantity. आता गंमत इथं बघून घ्या की ही डिस्प्लेसमेंट आहे, याला आपण अँग्युलर डिस्प्लेसमेंट म्हणतो, याला आपण लिनियर डिस्प्लेसमेंट म्हणतोय, पण ह्याच्यावर कुठेही आपण ना बार नाही काढलेला, म्हणजे ह्याला वेक्टर नोटेशन म्हणून दाखवलं नाही. विद्यार्थी मित्रांनो, हे तुम्हाला खूप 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 चांगलं व्यवस्थित लक्षात ठेवायचंय की जेव्हा एक छोटीशी डिस्प्लेसमेंट असते, छोटीशी डिस्प्लेसमेंट, फायनाइट अँग्युलर डिस्प्लेसमेंट, जेव्हा हा छोटासाच अँगल असतो त्यावेळेला आपल्याला इथं हा जो लिनियर डिस्प्लेसमेंट आहे याला पण वेक्टर मानायचं नाही, आणि हा जो थिटा आहे त्यालाही वेक्टर मानायचा नाही. असं काय आहे? कन्व्हेन्शन आहे, अशी एक समजूत आहे. ओके. तर ती तुम्हाला लक्षात ठेवावी लागेल. सो नाव you can write theta is equal to S upon r. So particle moves from point B to C in a very short time interval delta t. आता हे सगळं घडलं कसं? एवढी छोटीशी अँग्युलर डिस्प्लेसमेंट घडली म्हणजे ती किती वेळात घडली? तर ती खूप कमी वेळात घडली, राईट? मग तो किती वेळ आहे? तर खूप छोटा आहे. किती आहे? डेल्टा टी आहे. ठीक आहे. मग आता आपण इथं बघूया की डेल्टा टी बद्दल. तर पुढची जी अँग्युलर डिस्प्लेसमेंट आहे ती किती होणार? डेल्टा थीटा होणार, कारण टाइम किती होता? डेल्टा टी होता. मग लिनियर डिस्प्लेसमेंट किती होणार? डेल्टा एस होणार. आणि मग इथं आपल्याला डेल्टा थीटा इज द स्मॉल अँगल ट्रेस्ड बाय द रेडियस वेक्टर. मग इथं आपल्याला अँग्युलर डिस्प्लेसमेंट बद्दल एक नोटेशन द्यावं लागेल. डेल्टा थीटा इज इक्वल टू डेल्टा एस अपॉन आर. ओके. आणि ही जी छोटीशी गोष्ट घडलेली आहे त्याला म्हणलं जातं इन्स्टंटेनियस अँग्युलर डिस्प्लेसमेंट, कारण हे खूपच छोट्या टाइम इंटरवल मध्ये घडलेलं असतं. सो दिस अँग्युलर डिस्प्लेसमेंट दॅट इज डेल्टा थीटा इज कॉल्ड येस इन्स्टंटेनियस अँग्युलर डिस्प्लेसमेंट. ओके. आणि त्यावेळेला मात्र तिला आपण काय म्हणून कन्सिडर करायचंय? व्हेक्टर क्वांटिटी म्हणून कन्सिडर करायचं. ओके.
सो डेल्टा एस इज इक्वल टू आर इंटू डेल्टा थिटा. मग आता वेक्टर मध्ये काय घ्यायचं, डेल्टा एस बार इज इक्वल टू डेल्टा थिटा बार क्रॉस आर बार. हे खूपच महत्वाचं आहे. डेल्टा एस बार is equal to delta theta bar cross r bar. So again, this is an angle. So what is its SI unit? It's a radian. What are the dimensions? Now, my dear students, for angle radian, there is a no dimension. There is no dimension. Okay, interesting आहे ना. अँगल जो असतो बरोबर, त्याला डायमेन्शन नाही आहे. तुम्ही फिजिक्सचा पहिला जो चॅप्टर बघितलाय, बरोबर आहे की नाही, कोणता, युनिट्स अँड मेजरमेंट, त्यामध्ये जे आपण फंडामेंटल क्वांटिटीज बघितले त्याच्यामध्ये प्लेन अँगलचा उल्लेख आहे. परंतु डायमेन्शन्स घेताना आपण 5च क्वांटिटी कन्सिडर केले आहेत, त्याच्यामध्ये अँगल नाहीये, त्यामुळे ह्याला डायमेन्शन नाही. म्हणजे हा खूप इंटरेस्टिंग क्वेश्चन आहे. लक्षात ठेवा की एक अशी फंडामेंटल क्वांटिटी आहे की तिला युनिट आहे पण डायमेन्शन नाही. अशी फंडामेंटल क्वांटिटी कुठली, असं तुम्हाला प्रश्न विचारला जातो परीक्षेत. एक अशी फंडामेंटल क्वांटिटी आहे की तिला काय आहे, युनिट आहे पण डायमेन्शन नाही. आता आपल्याला असं वाटतं की अरे युनिट आहे डायमेन्शन नाही असं कसं होईल, तर तशी अँगल अशी आहे क्वांटिटी. आणि ती कोणती क्वांटिटी आहे, तर प्लेन अँगल. प्लेन अँगल मोजण्याचं युनिट काय, रॅडियन आहे. त्याला डायमेन्शन आहे का, नाही. अजून एक कुठला आहे, सॉलिड अँगल. सॉलिड अँगलचं डायमेन्शन काय, स्टेरेडियन. युनिट काय, युनिट स्टेरेडियन, पण त्याला डायमेन्शन आहे का, नाही. इंटरेस्टिंग आहे की नाही, लक्षात ठेवा, हे खूप महत्वाचं आहे. ओके, लिहून पण ठेवलं तरी चालेल, नंतर एमसीक्यू सोडवताना तुम्हाला आठवेलच ते. Now the question is that सर्क्युलर मोशन जेव्हा घडत असते, when there is a circular motion, आणि आपण आता त्याचं लिनियर डिस्प्लेसमेंट बघितलं, अँग्युलर डिस्प्लेसमेंट बघितलं, बरोबर आहे की नाही. आणि अँग्युलर डिस्प्लेसमेंट काढत असताना आपण जो फॉर्म्युला लिहिलाय तो नीट बघा. काय फॉर्म्युला आहे हा, लिनियर ही डेल्टा एस बार हे अलॉंग द सर्कम्फरन्स ऑफ द सर्कल आहे. डेल्टा थिटा कुठे आहे, अँगल सबटेंडेड ऍट द सेंटर आहे. आणि आर बार आहे. इथं सरळ सरळ तुम्हाला दिसतंय की डेल्टा थिटा बार इंटू आर बार, डेल्टा थिटा बार इंटू आर बार. म्हणजे इथं काय दिसतोय, व्हेक्टर प्रोडक्ट ऑफ द टू व्हेक्टर्स दिसतोय, बरोबर आहे की नाही. मग आपण आता जो 11वी मध्ये सेकंड चॅप्टर आपण जो मॅथमॅटिकल मेथड शिकलो, त्याच्यामध्ये आपण काय शिकलेलो आहे, तर व्हेक्टर प्रोडक्ट ऑफ द टू व्हेक्टर्स इज अ व्हेक्टर. म्हणजे दोन व्हेक्टरचा व्हेक्टर प्रोडक्ट हा व्हेक्टर असतो. मग व्हेक्टर आहे म्हटलं की त्याला काय आलं, मॅग्निट्यूड आणि डायरेक्शन आलं. मग आता आपल्याला विचार करावा लागेल ना, ह्या डेल्टा एस बारची डायरेक्शन काय असू शकते, किंवा डेल्टा थिटाची डायरेक्शन काय असू शकते. आपल्याला आता अँग्युलर डिस्प्लेसमेंट शिकलो म्हणजे पुढे जाऊन आपल्याला अँग्युलर व्हेलॉसिटी शिकायचं आहे, अँग्युलर ऍक्सेलरेशन शिकायचंय. मग त्याची पण डायरेक्शन काय असते, असं आपल्या पुढे क्वेश्चन निर्माण होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, त्यासाठी आपल्याला काही रूल शिकायचे आहेत. त्यातला पहिला रूल आहे राईट हँड थंब रूल. राईट हँड थंब रूल, ह्याला उजव्या हाताचा नियम असं म्हणतात. सो व्हॉट इज दिस राईट हँड थंब रूल, तर लक्षात ठेवा की तुमचा जो राईट हँड आहे तो तुम्ही काय करायचा आहे, असा थंब आउटस्ट्रेच करायचा आहे आणि फिंगर्स कर्ल करायचे. ओके, तुमचा थंब करा, घ्या राईट हँड, थंब आउटस्ट्रेच करा, थंब आउटस्ट्रेच करा म्हणजे असं उभं करा, आणि फिंगर्स काय करा, असे कर्ल्स करा. केले, ठीक आहे. आता बघा ह्याच्यामध्ये हे फिंगर्स कर्ल्स जे केलेत, ठीक आहे, ते काय डायरेक्शन दाखवत आहेत, तर ते डायरेक्शन काय दाखवत आहेत, तर तुमचा तो पार्टिकल त्या सर्कलवर कसा फिरतोय, म्हणजे तो क्लॉकवाईज फिरतोय, अँटी क्लॉकवाईज फिरतोय, ज्या दिशेने फिरतोय त्या दिशेने काय करायचं, थंब आउटस्ट्रेच करायचे. मग त्यानंतर तुम्हाला काय दिसतं, तर हा थंब त्या दिशेने फिंगर्स कर्ल करायचे. मग हा थंब आउटस्ट्रेच दिसतो, आणि हा आउटस्ट्रेच थंब तुम्हाला कशाची डायरेक्शन दाखवतो, हा तुम्हाला अँग्युलर डिस्प्लेसमेंटची डायरेक्शन दाखवतो. कोणाची, अँग्युलर डिस्प्लेसमेंटची. बघा रूल, राईट हँड थंब रूल. See, this is a particle performing what? Circular motion. Now the particle is moving from A to B. म्हणजे त्याचा सेन्स ऑफ सर्क्युलेशन तुमच्या लक्षात आलेलं आहे की तो अँटी क्लॉकवाईज जात आहे, बरोबर आहे. त्यामुळे इथं काय झालेलं आहे, अँग्युलर डिस्प्लेसमेंट इथं थिटा दाखवलेली आहे. इकडे तुम्हाला लक्षात घ्या रूल, हा तुमचा राईट हँड आहे, फिंगर्स कर्ल आहेत, ओके, अँड थंब इज आउटस्ट्रेच्ड. नाउ इफ फिंगर्स ऑफ द राईट हँड रिप्रेझेंट डायरेक्शन ऑफ सर्क्युलर मोशन, राईट हँडचे जे थंब तुम्ही कर्ल केले आहेत, जे सॉरी फिंगर्स तुम्ही कर्ल केले आहेत, त्या फिंगर्सनी जर तुम्हाला सेन्स ऑफ रोटेशन रिप्रेझेंट केलं, बरोबर, डायरेक्शन ऑफ सर्क्युलर मोशन, त्याच्यामध्ये तुम्हाला सेन्स ऑफ रोटेशन जर म्हणजे सेन्स ऑफ मुवमेंट जर रिप्रेझेंट केलं, तर द थंब रिप्रेझेंट द डायरेक्शन ऑफ इन्स्टंटेनियस अँग्युलर डिस्प्लेसमेंट. तर थंब तुम्हाला त्या क्षणाला अँग्युलर डिस्प्लेसमेंट जे आहे त्याची डायरेक्शन सांगतो. अंडरस्टँड इट. म्हणजे इथं लक्षात घ्या, इथं दाखवताना आपण डेल्टा थिटा दाखवतोय,
इथं आपण तो मेजर करू ऍज अ प्लेन अँगल, पण त्याची जी ही डायरेक्शन आहे ती कशी दिसते बघा. हे जे सर्क्युलर मोशन आहे, हे जे सर्कल आहे की नाही, ह्या सर्कलला परपेंडिक्युलर आहे, बरोबर आहे, आणि अपवर्ड आहे. येस, हे खूप महत्वाचं आहे. ओके, सो दिस इज शोन फॉर व्हॉट, अँटी क्लॉकवाईज मोशन. अँटी क्लॉकवाईज मोशन असेल तर तुम्हाला अँग्युलर डिस्प्लेसमेंट कशी दिसलेली आहे, अपवर्ड दिसलेली आहे. आणि जेव्हा अपवर्ड दिसते तेव्हा तिला काय म्हणायचं, पॉझिटिव्ह. ही जे अँग्युलर डिस्प्लेसमेंट घडलंय ते कसं घडलंय, पॉझिटिव्ह. अगदी बरोबर. मग आता ह्याच्या उलट काय, जर समजा ही सर्क्युलर मोशन घडत असताना तो सेन्स ऑफ रिव्होल्यूशन जर तुम्हाला क्लॉकवाईज दिसला असता, क्लॉकवाईज मोशन, तर मग डेल्टा थिटा कसा आला असता, डाऊनवर्ड आला असता. आणि डाऊनवर्ड आला असता तर तो निगेटिव्ह असता. डाऊनवर्ड आला असता तर तो काय असता, निगेटिव्ह असता. विद्यार्थी मित्रांनो, आपण तुम्हाला माहिती आहे की फक्त बोर्ड पॉईंट ऑफ व्ह्यू शिकतच नाहीये, बोर्ड ऍज वेल एज सीईटी, जेईई, एनईटी हे सगळंच इथं डिस्कस करायचं चाललेलं आहे. त्यामुळे फक्त टेक्स्टबुक मधले जे पॉईंट आहेत तेवढेच मी करणार, बाकीचे करणार नाही असं करू नका. सगळे पॉईंट्स इथे क्लिअर केले जात आहेत. ठीक आहे, ओके. आता पुढचा पॉईंट आला की हे जे अँग्युलर डिस्प्लेसमेंट आहे ते मोजायचं कशाने. तर तुम्हाला माहिती आहे की अँगल मोजण्याच्या दोन पद्धती आहेत. एक आहे सर्क्युलर सिस्टम, त्याच्यामध्ये अँगल रेडियन मध्ये मोजतात, आणि दुसरी आहे हेक्साडेसिमल, त्याच्यामध्ये अँगल तुम्हाला डिग्री मध्ये मोजतात. येस ऑर नो? येस. तर इथं तुम्हाला अँगल रेडियन मध्ये मोजायचा आहे. मग नक्की 1 रेडियन म्हणजे किती? खरं तर हे मॅथ्सचा पार्ट आहे आणि मॅथमॅटिक्स इयत्ता 11वी अँगल्स अँड इट्स मेजरमेंट त्याच्यामध्ये हे क्लिअर झाले. तरी पण एक वेळ बघूया की काय असतं 1 रेडियन अँगल काय असतो? तर आठवा बरं. 1 रेडियन अँगल काय असतो? You know that 1 radian is the angle subtended by an arc of length equal to the radius of the circle. म्हणजे काय, की जेवढी सर्कलची रेडियस आहे तेवढीच जर लेंथ ऑफ द आर्क आली आणि त्याला जो अँगल ऍट द सेंटर होईल, बरोबर आहे, तर तो जो अँगल असतो त्याला काय म्हणलं जातं, 1 रेडियन अँगल म्हणलं जातं. Okay, so if a particle performing circular motion completes one revolution, then the angular displacement is given by. जेव्हा complete एक revolution होते, एखाद्या particle न पूर्ण एक सर्कल फिरला तर किती अँगल ट्रेस केला, 360 डिग्री. रेडियस वेक्टरने किती अँगल ट्रेस केला, 360 डिग्री. त्यालाच रेडियन मध्ये काय म्हणतात, 2 पाय रेडियन असं म्हणतात. तर हे रिलेशन तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की 360 डिग्री म्हणजे 2 पाय रेडियन आणि 1 रेडियन म्हणजे किती. तर चला आपण एखादी डायग्रामनी दाखवायचं म्हणलं, मागं जाऊया थोडं. इथं तुम्हाला दाखवतो, समजून सांगतो. समजा की इथं हा जो आर्क आहे की नाही, हा यस, तो जर रेडियस एवढाच असेल तर मग हा जो थिटा असतो ना तो 1 रेडियन असतो. ओके, पुन्हा पुढे जाऊया. आता जस्ट आपण अँग्युलर डिस्प्लेसमेंट ही कन्सेप्ट आपण एक्सप्लेन केली. आता आपण शिकूया अँग्युलर व्हेलॉसिटी आणि अँग्युलर स्पीड बद्दल. आता व्हेलॉसिटी म्हणजे काय, डिस्प्लेसमेंट अपॉन टाइम. अगदी बरोबर. मग अँग्युलर व्हेलॉसिटी म्हणजे काय असणार आहे, अँग्युलर डिस्प्लेसमेंट अपॉन टाइम. येस. सो पुन्हा एक वेळ बघा, इथं पार्टिकल काय करत आहे, सर्क्युलर मोशन करत आहे. पार्टिकल सुरुवातीला ए या पॉइंटला आहे, त्याचा पोझिशन वेक्टर OA बार आहे. ओके, त्यालाच आपण R1 बार असं पण म्हणू शकतो. पार्टिकल मूव्ह फ्रॉम ए टू बी इन टाइम T1. टाइम T1 एवढ्या वेळामध्ये पार्टिकल कुठून कुठपर्यंत पोहोचलं, ए टू बी पोहोचलं. मग त्यानं जे अँगल बनवला तो किती बनवला, θ1 बनवला, बरोबर आहे. मग त्यावेळेला त्याचा पोझिशन वेक्टर किती झाला, OB झाला. आपण त्याला R2 बार असंही म्हणू शकतो, बरोबर. त्याच्यानंतर परत पार्टिकल आणखीन थोडा टाइम T2 मध्ये कुठपर्यंत पोहोचला, पॉइंट सी पर्यंत पोहोचला, बरोबर आहे. मग तोपर्यंत जे डिस्प्लेसमेंट झालं ते किती झालं, θ2 इतकं झालं, राईट. मग आता आपल्याला काय करायचंय की अँग्युलर व्हेलॉसिटी डिफाइन करायची. सो व्हॉट इज अँग्युलर व्हेलॉसिटी, तर आपण आधीच म्हणालो होतो की व्हेलॉसिटी इज नथिंग बट डिस्प्लेसमेंट अपॉन टाइम. नाउ हिअर द एव्हरेज अँग्युलर व्हेलॉसिटी इज अ टाइम रेट फॉर चेंज ऑफ अँग्युलर डिस्प्लेसमेंट. म्हणजे T1 इतक्या टाइम मध्ये आणि T2 इतक्या टाइम मध्ये जे काही अँग्युलर डिस्प्लेसमेंट झालं, T1 इतक्या टाइम मध्ये θ1 झालं, T2 इतक्या टाइम मध्ये θ2 झालं. तर मग डिस्प्लेसमेंट किती चेंज झालं, ते झालं θ2 मायनस θ1. तेवढ्या वेळामध्ये टाइम किती चेंज झाला, तो झाला T1 टू T2. मग आपण काय म्हणूया, एव्हरेज अँग्युलर व्हेलॉसिटी इज इक्वल टू θ2 मायनस θ1 अपॉन T2 मायनस T1, किंवा आपण याला म्हणू शकतो डेल्टा थिटा अपॉन डेल्टा टी. म्हणजे चेंज इन अँग्युलर डिस्प्लेसमेंट अपॉन चेंज इन टाइम, किंवा चेंज इन अँग्युलर डिस्प्लेसमेंट विथ रिस्पेक्ट टू टाइम. So that is what called angular velocity, and this is the formula for average angular velocity.
विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा, तुम्हाला ह्याच्या आधी पण सांगितलंय की अवरेज शब्द आला की नेहमी दोन गोष्टी येतात, राईट? आणि इन्स्टंटेनियस आलं तर मग मात्र तो व्हेरी शॉर्ट टाइम इंटरव्हल असतो आणि अँगल पण व्हेरी शॉर्ट असतो. ठीक आहे? ओके. Now again, this is a particle performing circular motion. Initial position is shown by vector OA bar and this is the position OB bar. Now what is happening here? The angular displacement is a very small. Means the time taken is also very small. आणि मग ज्या वेळेला स्मॉल टाइम इंटरव्हल असतो तेव्हा आपण त्याला इन्स्टंटेनियस असं म्हणतो. आणि जेव्हा आपण इन्स्टंटेनियस व्हेलॉसिटी सांगायची असते तेव्हा आपण लिमिटचा वापर करतो, लेबनिझ नोटेशनचा वापर करतो. आता हे थोडंसं 12th स्टँडर्डच्या मुलांना पटकन समजेल कारण 11th एंडला तुम्ही लिमिट धडा शिकलेला असता. पण आता जे 11th ची मुलं आहेत त्यांना हे नोटेशन थोडंसं पाठच करावं लागेल. ओके, सो व्हॉट इज इन्स्टंटेनियस अँग्युलर व्हेलॉसिटी? So instantaneous angular velocity of a particle performing circular motion is defined as the time rate of change of limiting angular displacement. म्हणजे छोटीशी टाइम इंटरव्हल आहे त्यामुळे होणारा अँग्युलर डिस्प्लेसमेंट सुद्धा छोटसच असणार आहे. आणि ते लिमिटिंग घ्यायचे म्हणजे काय की हा टाइम इंटरव्हल कमी करत म्हणजे किती कमी करायचा आहे? तर जवळजवळ 0 इतका कमी करायचा आहे. म्हणजे तो टाइम इंटरव्हल खूपच छोटा आहे असा त्याचा अर्थ आहे. ओके, आणि ह्याला म्हणतात लेबनिझ नोटेशन. हे मगाशी पण सांगितलं की 12th स्टँडर्डच्या मुलांना कळणार, 11th स्टँडर्डच्या मुलांना कळण्यासाठी अजून लिमिट हा धडा मॅथ्स मध्ये शिकावा लागेल. पण सध्या हे नोटेशन तुम्हाला पाठ करावं लागेल. मुळात हा पार्ट आता 11वी मुलं जरी बघत असले तरी टेन्शन घेऊ नका. एवढ्या डिटेल मध्ये तुम्हाला आता 11वीला नाहीये, जरी सर्क्युलर मोशन असलं तरी. ठीक आहे? सो अँग्युलर व्हेलॉसिटी अगेन इज अ वेक्टर क्वांटिटी. येस, अँग्युलर डिस्प्लेसमेंट काय आहे? वेक्टर क्वांटिटी आहे. अँग्युलर व्हेलॉसिटी वेक्टर क्वांटिटी आहे. अँग्युलर ऍक्सेलरेशन वेक्टर क्वांटिटी आहे. वेक्टर क्वांटिटी म्हणलं की त्याला मॅग्निट्यूड येणार आणि डायरेक्शन येणार. बरोबर की नाही? येस. आता मुद्दा येणार की डायरेक्शन काय? द डायरेक्शन ऑफ द ओमेगा इज अगेन गिव्हन बाय राईट हँड रूल. आणि मग त्याचं डायरेक्शन देण्यासाठी सुद्धा पुन्हा एक वेळ तुम्हाला राईट हँड रूल वापरावं लागेल. एक साधा नियम लक्षात ठेवा की ज्या दिशेनं अँग्युलर डिस्प्लेसमेंट असतं त्याच दिशेनं अँग्युलर व्हेलॉसिटी पण असते आणि त्याच दिशेनं अँग्युलर ऍक्सेलरेशन पण असतं. काय लक्षात ठेवा? ज्या दिशेनं अँग्युलर डिस्प्लेसमेंट असतं त्याच दिशेनं अँग्युलर व्हेलॉसिटी असते, त्याच दिशेनं अँग्युलर ऍक्सेलरेशन असतं. मग आता अँग्युलर डिस्प्लेसमेंट साठी तुम्ही काय वापरला होता? राईट हँड थंब रूल, राईट? मग अँग्युलर व्हेलॉसिटी पण काय? राईट हँड थंब रूल. अँग्युलर ऍक्सेलरेशन साठी पण काय? राईट हँड थंब रूल. मग राईट हँड थंब रूल वापरून जी तुम्ही डिस्प्लेसमेंटची डायरेक्शन काढली तीच व्हेलॉसिटीची आणि तीच ऍक्सेलरेशनचं आहे. शॉर्टकट लक्षात राहील? ओके, मग मगाशी आपण काय डिस्प्लेसमेंट बद्दल सांगितलं होतं की अँटी क्लॉकवाईज मोशन असेल तर आपल्याला डिस्प्लेसमेंट अपवर्ड आणि पॉझिटिव्ह घ्यायची होती. मग आता इथं कोण आहे? अँग्युलर व्हेलॉसिटी आहे. मग ही सुद्धा काय असणार? अपवर्ड अँड पॉझिटिव्ह. सिंपल, सोपं आहे. व्हेरी गुड. मग आता क्लॉकवाईजचं काय? क्लॉकवाईज मोशन देन ओमेगा पॉइंट डाउनवर्ड and it will be say निगेटिव्ह. ओके, येस. आता याचा युनिट काय? ही अँग्युलर डिस्प्लेसमेंट आहे. ही अँग्युलर व्हेलॉसिटी आहे. मग अँग्युलर डिस्प्लेसमेंट कशात मोजतात? रॅडियन मध्ये. व्हेलॉसिटी काय असते? डिस्प्लेसमेंट अपॉन टाइम. मग हे काय येणार? रॅडियन अपॉन टाइम, राईट? म्हणून काय येणार? रॅडियन अपॉन सेकंड. कारण अँगलचं युनिट काय? रॅडियन आणि टाइमचं युनिट काय? सेकंड आहे. आता ह्याच्या डायमेन्शनचं काय करायचं? तर मगाशी तर आपण म्हणालो की रॅडियन असलं की डायमेन्शन नाही, पण इथं सेकंद आहे ना आणि ते डिवायडेड बाय आहे. त्यामुळे ह्याचं डायमेन्शन येणार m⁻0, l⁻0, t⁻−1. रिमेंबर स्टुडंट्स. ओके, अँग्युलर डिस्प्लेसमेंटला डायमेन्शन नाही, पण अँग्युलर व्हेलॉसिटीला डायमेन्शन आहे. ओके, ठीक आहे. आता आपण बघूया अँग्युलर स्पीड. अँग्युलर स्पीड. सो अँग्युलर स्पीड म्हणजे काय? तर जी तुम्ही अँग्युलर व्हेलॉसिटी जी घेतली, स्टडी केली, तुम्हाला माहिती आहे की अँग्युलर व्हेलॉसिटी ही वेक्टर क्वांटिटी आहे आणि वेक्टर क्वांटिटी आहे तर तिला मॅग्निट्यूड पण असणार आणि डायरेक्शन पण असणार, राईट? तर फक्त मॅग्निट्यूडचा जेव्हा तुम्ही विचार कराल म्हणजे डायरेक्शनला तुम्ही निग्लेक्ट कराल तेव्हा त्याला म्हणायचं अँग्युलर स्पीड. लक्षात ठेवा, व्हॉट इज अँग्युलर स्पीड? Just consider the magnitude of the angular velocity that will be called as a angular speed. कारण स्पीड ही कसली क्वांटिटी आहे? स्केलर क्वांटिटी आहे. स्केलर क्वांटिटी म्हणजे काय? कन्सिडर ओनली मॅग्निट्यूड. सो सिंपल. मग आता इथे तुम्हाला ओमेगा इज इक्वल टू लिमिट एज डेल्टा टी टेन्स टू 0 हे दिलेलं आहे. डेल्टा टी अपॉन डेल्टा टी दिलाय. डेल्टा थिटा अपॉन डेल्टा टी दिलाय. दॅट इज इक्वल टू डी थिटा बाय डी टी. लेबनिझ नोटेशन आहे. ओके, अँग्युलर स्पीड तुम्हाला आधीच सांगितलं की अँग्युलर स्पीड म्हणजे कोण आहे? अँग्युलर व्हेलॉसिटीची फक्त मॅग्निट्यूड आहे आणि फक्त मॅग्निट्यूड असलं की त्या क्वांटिटीला काय म्हणतात? स्केलर क्वांटिटी म्हणतात. म्हणजे अँग्युलर स्पीड ही स्केलर क्वांटिटी आहे. आता याचा युनिट काय? अँग्युलर स्पीड, बरोबर आहे की नाही?
मग फक्त मॅग्निट्यूड जरी असलं तरी शेवटी रॅडियन अपॉन काय सेकंड हेच त्याचं युनिट येणार आहे. डायमेन्शन मध्ये काय येणार आहे परत m⁻0 l⁻0 t⁻⁻1. गेट इट क्लिअर? सोपं आहे. ओके, so this all about angular speed. Now let us think about angular acceleration. Angular acceleration. मुळात acceleration म्हणजे काय? रेट ऑफ चेंज ऑफ व्हेलॉसिटी विथ रिस्पेक्ट टू टाइम. म्हणजे चेंज इन व्हेलॉसिटी अपॉन चेंज इन टाइम. मग आता इथे परत तुम्हाला काय दाखवायचंय? वन पार्टिकल दॅट इज परफॉर्मिंग व्हॉट? Uniform circular motion. Now at point A, the particle moves at point A, the particle is at point A. Now in time interval t1, the particle moves from what? Point A to point B. तर त्यामुळे इथं काय घडलं? अँग्युलर डिस्प्लेसमेंट घडलं. किती घडलं? θ1. मग आता A पासून B पर्यंत जातानाची अँग्युलर व्हेलॉसिटी किती आली? ω1. आता पुन्हा एक वेळ काय केलं? आणखीन थोडा टाइम घेतला, से t2. एवढ्या टाइम मध्ये पार्टिकल कुठून कुठेपर्यंत गेलं? B to C गेलं. मग तिथं किती अँग्युलर व्हेलॉसिटी आली? ω2 आली. तिथपर्यंत अँगल किती झाला? θ2 झाला. अंडरस्टँड इट? मग आपण आता कशाबद्दल बोलणार? येस, यू आर करेक्ट. आपण जेव्हा 2 वेळा बोलतो, 2 वेळा टाइम घेतो, t1 t2, 2 व्हेलॉसिटी सांगतो ω1 ω2, तेव्हा आपण अवरेज बद्दल बोलतो. अवरेज. येस. मग अँग्युलर ऍक्सेलरेशन म्हणजे काय? व्हेलॉसिटी अपॉन टाइम. मग अवरेज अँग्युलर ऍक्सेलरेशन म्हणजे काय? येस, अँग्युलर व्हेलॉसिटी दॅट इज चेंज इन अँग्युलर व्हेलॉसिटी अपॉन टाइम. म्हणजे इट इज अ टाइम रेट ऑफ चेंज ऑफ अँग्युलर व्हेलॉसिटी. द अवरेज angular acceleration is defined as the time rate of change of angular velocity. That is average acceleration, that is equal to ω2 minus ω1 upon t2 minus t1. Yes. Now instantaneous. So instantaneous is what? A small time interval, small change in angular velocity. Okay. So instantaneous angular acceleration of a particle performing circular motion is defined as the time rate of change of limiting angular velocity. खूप छोटी, त्यासाठी लिमिटचं नोटेशन वापरावं लागतं. So this is what instantaneous angular acceleration is equal to limit as delta t tends to 0, that is delta omega bar upon delta t, म्हणजे d omega bar upon dt. याचा युनिट काय? तर अँग्युलर व्हेलॉसिटी अपॉन टाइम. अँग्युलर व्हेलॉसिटीचं युनिट काय असतं? रेडियन पर सेकंद. आणि परत इथं टाइम आहे, म्हणजे परत डिवायडेड बाय, म्हणजे याचं उत्तर काय येणार आहे? याचा युनिट रेडियन पर सेकंड स्क्वेअर. करेक्ट, रेडियन पर सेकंड स्क्वेअर. आता याचं डायमेन्शन काय येणार? m⁻0 l⁻0 t⁻⁻2. अगदी बरोबर. m⁻0 l⁻0 t⁻⁻2. अगेन अँग्युलर ऍक्सेलरेशन इज व्हॉट? वेक्टर क्वांटिटी. वेक्टर क्वांटिटी म्हणलं की त्याला काय असणार? बरोबर, मॅग्निट्यूड आणि डायरेक्शन असणार. आता डायरेक्शन कशी काढायची? पुन्हा आपल्या मदतीला कोण येणार? राईट हँड थंब रूल. मगाशी मी तुम्हाला सांगितलं होतं की ज्या दिशेने अँग्युलर डिस्प्लेसमेंट असतं त्याच दिशेने अँग्युलर व्हेलॉसिटी असते, त्याच दिशेने काय असतं? अँग्युलर ऍक्सेलरेशन सुद्धा असतं. मग आता सांगा की जर अँटी क्लॉकवाईज जर मोशन झाली, अँटी क्लॉकवाईज, येस, नाव यू आर करेक्ट, राईट हँड थंब रूल नुसार. आता इथं बघा, तुम्हाला ही डायरेक्शन कशाची दाखवली आहे? ही अँग्युलर व्हेलॉसिटीची डायरेक्शन दाखवली. आता आपल्याला कोणाची काढायची? अँग्युलर ऍक्सेलरेशनची काढायची. मगाशी मी तुम्हाला काय सांगितलं? जी अँग्युलर डिस्प्लेसमेंटची डायरेक्शन तीच अँग्युलर व्हेलॉसिटीची डायरेक्शन, म्हणजे तीच कोणाची डायरेक्शन? अँग्युलर ऍक्सेलरेशनची सुद्धा डायरेक्शन ना. दिसतंय का? दिसते. पण आता ह्याच्यामध्ये एक गोष्ट फार महत्वाची लक्षात ठेवायची आहे की तुमचं सेन्स ऑफ रोटेशन सेम आहे आणि त्यावेळेला जर स्पीड वाढत असेल, कंटिन्युअसली ओमेगा इन्क्रीज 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 होतोय, तर त्यावेळेला अँग्युलर ऍक्सेलरेशन हा अपवर्ड आणि पॉझिटिव्ह दाखवायचा. काय दाखवायचा? अपवर्ड अँड पॉझिटिव्ह दाखवायचा. आणि जर अँग्युलर ऍक्सेलरेशन म्हणजे अँग्युलर व्हेलॉसिटी जी आहे, म्हणजे सेन्स ऑफ रोटेशन सेम आहे, पण तुम्हाला व्हेलॉसिटी कमी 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 होताना दिसत आहे, तर त्यावेळेला मात्र अँग्युलर ऍक्सेलरेशन कसं दाखवायचं? निगेटिव्ह दाखवायचं. हे खूपच महत्वाचं आहे. ओके. सो इफ ओमेगा इज डिक्रीजिंग, आता ओमेगा इज डिक्रीजिंग, बरोबर आहे की नाही? मग त्यावेळेला मात्र काय झालं? अल्फाची डायरेक्शन आपण काय दाखवली? अपोजिट ओमेगा बार दाखवली, म्हणजे निगेटिव्ह दाखवली. हे खूपच महत्वाचं आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. म्हणजे असं नाही की आता ओमेगा जे आहे, म्हणजे आता तुम्ही डिस्प्लेसमेंटच्या डायरेक्शन बद्दल तुम्ही सांगितलं होतं की क्लॉकवाईज असेल, अँटी क्लॉकवाईज असेल तर थंब अपवर्ड आहे, आणि क्लॉकवाईज असेल थंब काय झाला? डाऊनवर्ड झाला. ओके नाही? ओमेगाच्या बाबतीत पण तसंच आहे. थंब अपवर्ड आणि थंब डाऊनवर्ड. अँटी क्लॉकवाईजला अपवर्ड आणि क्लॉकवाईजला डाऊनवर्ड. परंतु अँग्युलर ऍक्सेलरेशनला तसं नाही, लक्षात ठेवायचं. अँग्युलर ऍक्सेलरेशन मध्ये जर स्पीड वाढत असेल तर ओमेगाच्या दिशेनं, आणि स्पीड कमी होत असेल तर ओमेगाच्या विरुद्ध दिशेनं, असं लक्षात ठेवा. लाईन ऑफ ऍक्शन सेमच आहे,
फक्त अँग्युलर ऍक्सलरेशन स्पीड वाढत असेल तर डिस्प्लेसमेंट आणि अँग्युलर व्हेलॉसिटीच्या दिशेने असतं, आणि स्पीड कमी होत असेल तर ती दिशा काय करतं, ते डायरेक्शन काय करतं, अपोजिट करतं. लक्षात घ्या, हे लिहून ठेवा व्यवस्थित, हे कन्फ्युजन करतं आणि तुम्हाला एखादा छोटासा थेरॉटिकल एमसीक्यू घडवून जाऊ शकतो. ओके ओके. तर मित्रांनो, आता आपण काय काय शिकलो? आपण सर्क्युलर मोशन म्हणजे काय शिकलो, बरोबर? युनिफॉर्म सर्क्युलर मोशन, नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन, त्याचे आपण एक्झाम्पल शिकलो. त्याच्यानंतर आपल्याला अँग्युलर डिस्प्लेसमेंटचा कन्सेप्ट शिकलो, अँग्युलर व्हेलॉसिटीचा कन्सेप्ट शिकलो, अँग्युलर ऍक्सलरेशनचा कन्सेप्ट शिकलो, राईट हँड थंब रूल शिकलो, बरोबर आहे की नाही? येस. तर हे एवढं तुमचं लेक्चर झालेलं आहे. हे पहिला तुम्ही व्यवस्थित अटेंड करा, व्यवस्थित रिवाइज करा, त्याच्याबद्दल व्यवस्थित नोट्स काढा. पुढच्या लेक्चरमध्ये आपल्याला अजून बऱ्याच गोष्टी शिकायच्या आहेत. त्याचं स्टार्ट होईल रिलेशन बिटवीन लिनियर व्हेलॉसिटी आणि अँग्युलर व्हेलॉसिटी. ओके.